कोल्हापूर महानगरपालिकेनं विविध कामांसाठी रस्त्यांमध्ये केलेलं खोदकाम धोकादायक ठरतंय. याबाबत महापालिकेचे संबंधित अधिकारी आणि ठेकेदारांवर कारवाई करावी अशी मागणी राजारामपुरीतील नागरिक रवी माने यांनी जिल्हा पोलीस प्रमुख डॉ अभिनव देशमुख यांच्याकडे केली आहे. कोल्हापूर महानगरपालिकेनं पाईपलाईन आणि ड्रेनेजच्या कामासाठी शहरात ठिकठिकाणी खोदकाम केलंय. 4 ते 5 फूट खोल खड्डे खणण्यात आले असून या खड्ड्यांभोवती योग्य प्रकारे बॅरिकेटिंग करण्यात आलेलं नाही. त्याचबरोबर इथं सूचना फलकसुद्धा लावण्यात आलेले नाहीत. रात्रीच्या वेळी हे खड्डे नागरिकांसाठी धोकादायक ठरतायत. पाऊस पडून खोदकाम केलेल्या ठिकाणी दलदल निर्माण होऊन रस्ते वाहतुकीसाठी धोकादायक ठरतायत. अशा पद्धतीनं नागरिकांना त्रासदायक ठरतील असं खोदकाम करून त्याबाबत योग्य काळजी घेतली जात नसल्यामुळं महानगरपालिकेचे संबंधित अधिकारी आणि ठेकेदारांवर कारवाई करावी अशी मागणी राजारामपुरीतील नागरिक रवी माने यांनी केली आहे. माने यांनी जिल्हा पोलीस प्रमुख डॉ अभिनव देशमुख यांना या संदर्भात निवेदन दिले. महानगरपालिकेचे संबंधित अधिकारी यांनी खोदलेले रस्ते चर पाडलेल्या ठिकाणी कोणत्याही प्रकारे ब्रॅकेटेड किंवा डेंजर लॅम्प न लावता नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण होईल अशा प्रकारे धोकादायक खड्डा पाडून त्यांच्या जीवितास खेळ चालू केलेला आहे. तरी मी या सर्व खड्ड्यांमध्ये माझा अभ्यास झालेला असून संबंधित रस्ते खोदाई अधिकारी व कॉन्ट्रॅक्टर यांच्यावरती गुन्हे दाखल करून त्यांना तात्काळ अटक करावी अशी मागणी करत आहे.